नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील जी पोलीस भरती एक्झाम होती, आता 2021 मध्ये जी पोलीस भरती एक्झाम होणार आहे, तर त्या दृष्टीने आपण प्रॅक्टिस सेट म्हणून पाहतोय. आता या पार्टमध्ये आपण हिस्ट्रीचे क्वेश्चन पाहणार आहे आणि हा पार्ट 1 असणार आहे. तर पोलीस भरती म्हणजे हिस्ट्रीचा टॉपिक विचारला जातो, एन्शियंट हिस्ट्री तो मॉडर्न हिस्ट्रीपर्यंत, म्हणजे प्राचीन भारतापासून ते आधुनिक भारताच्या इतिहासापर्यंत. त्याच्यामध्ये आपण जवळ 1100+ क्वेश्चन पाहणार आहे. त्यातला हा पार्ट 1 असणार आहे. याच्यामध्ये आपण 100+ क्वेश्चन पाहणार आहे. ओके, त्यापैकी पहिला क्वेश्चन म्हणजे सर्व प्राण्यामध्ये डॅश मेंदू मोठा असतो, तो माणसाचा हा मेंदू मोठा असतो. हे सर्व जे क्वेश्चन आहेत ते पोलीस भरतीच्या दृष्टीने आहेत. त्यानंतर दुसरा, माणूस डॅश शिकत राहतो, अनुभवातून शिकत राहतो. तिसरा, पृथ्वीवर पहिले सजीव कशातून निर्माण झाले विचारले, पाण्यातून निर्माण झाले. चौथा, वेगाने धावण्याची आणि हवेत उडण्याची युक्ती माणसाने कशाच्या जोरावर साध्य केली, बुद्धीच्या आणि प्रयत्नाच्या जोरावर. पाचवा, अश्मयुगीन काळात मानव डॅशपासून हत्यार तयार करत असे, तर दगडापासून. तुम्हाला अंडरलाईन केली बघा आन्सरमध्ये, तर तुम्हाला लवकर समजा म्हणून. सहावं, अश्मयुगात माणसाने कोणती हत्यार तयार केली होती, त्याच्यामध्ये कुऱ्हाड पण तयार केलं, तर कुदळ, सुरी, भाला व धनुष्यबाण. ओके, सर्व हत्यारे त्यांनी तयार केली होती. सातवं, अश्मयुगात मानव मासेमारीसाठी डॅश हत्याराचा वापर करत होता, म्हणजे भालाचा वापर करत होता. आता याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवले आहेत अश्मयुगाव, तर ते पाहिले नसेल तर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आठवा, जगण्यासाठी माणसाला कशाची आवश्यकता असते, तर पाण्याची आवश्यकता असते. त्यानंतर नववं म्हणजे हत्यार तयार करताना माणूस कोणत्या दगडाचा वापर करत असे, याच्यामध्ये गारगोटी दगडाचा वापर करत होता सुरुवातीला, कधी अश्मयुगीन काळामध्ये. त्यानंतर 10वा क्वेश्चन, डॅश ही माणसाच्या हाती आलेली फार मोठी शक्ती आहे, तागणी ही माणसाच्या हाती आलेली सर्वात मोठी शक्ती ठरली होती. 11वा, माणसाने कशाचा वापर करून खूप प्रगती केली, तागणीचा वापर करून खूप प्रगती केली. आज एक क्वेश्चन तुम्हाला समजण्यासाठी कन्फ्युजन आहे, पण हे पोलीस भरतीच्या दृष्टीने क्वेश्चन आहेत सर्व. ओके, त्यानंतर 12वा क्वेश्चन बघा, पुढील गोष्टीचा योग्य क्रम लावा. नांगरणी, मळणी, पेरणी आणि कापणी. तर सुरुवातीला नांगरणी केली जाते, त्यानंतर पेरणी केली जाते, त्यानंतर कापणी आणि मळणी, हा क्रम योग्य आहे. 13वा, गटाशी संबंधित नसणारा शब्द निवडा सांगितले. आता 4 जणांचा गट दिला आहे, त्यापेक्षा वेगळा कोणता आहे असं विचारलं आपल्याला. ज्याच्यामध्ये शिकार दिलं आहे, शेती दिली, भटकंती आणि पशुपालन. आता शिकार, शेती, पशुपालन हे एका याच्यामध्ये येतात आणि भटकंती हा वेगळा शब्द निघतो. ओके, त्याच्यामुळे हा गटात नसणारा शब्द आहे. 14वा, कुटुंबे, शेती, घरे मिळून काय तयार झाले, तर गावं तयार झालीत. नंतर 15वा, जमीन लागवडीखाली आणण्यासाठी माणसाने कशाच्या मदतीने शेती केली, तर प्राण्यांच्या मदतीने शेती केली होती सुरुवातीला. 16, पिढ्यानपिढ्या शेती करण्याच्या माणसाच्या अनुभवामुळे माणसाला कशाचे ज्ञानात वाढत होत, म्हणजे कशाच्या ज्ञान वाढत गेले असं विचारलं, शेतीविषयक ज्ञान वाढत गेले. ओके, त्यानंतर 17वा क्वेश्चन, माणसांना डॅशमुळे एका जागी वस्ती करण्याची गरज भासू लागली, तर शेतीमुळे ही गरज भासू लागली होती, त्याच्यामुळं वस्त्या निर्माण झाल्यात. त्यानंतर 18वा, गावातील वस्ती व व्यवसाय वाढून त्याची डॅश तयार झाली आहे, तर नगरे तयार झाली. त्यानंतर 19वा, डॅश या युगातील भटकणाऱ्या माणसाकडे स्वतःचे असे सामान नव्हते, तर अश्मयुगातील जे भटकणारे माणसं होते त्यांच्याकडे स्वतःचे असे काही सामान वगैरे काही नव्हते. त्यानंतर 20वा क्वेश्चन बघा, स्थिर वस्तीमुळे माणसाच्या नव्या डॅश निर्माण झाल्या, गरजा निर्माण झाल्या. 21वा, वस्तूंच्या देवाणघेवणीला काय म्हणलं जातं, ते व्यापार किंवा वस्तू विनिमय सुद्धा म्हणलं जातं, वस्तू विनिमय. ओके, 22वा, ऊन, वारा, पाऊस या निसर्ग शक्तींना माणूस काय मानू लागला, तर देव मानू लागला. ओके, सर्वांना माहीत असेल कदाचित ते. 23वा, शेती करू लागल्यानंतर माणसाला जमीन कोणासारखी वाटू लागली, तर आईसारखी वाटू लागली ती. 24वा, भटकंती करणाऱ्या माणूस चांगली शिकार डॅशमुळे मिळत असे मानत असे, तर देवामुळे मिळत असे असे मानू लागला होता भटकंती केल्यामुळं. 25वा, भांडी बनवता येणारा खालीपैकी आधुनिक धातू कोणता आहे, स्टेनलेस स्टील. 26वा, खाली दिलेल्या धातूपैकी सर्वप्रथम कोणत्या धातूचा शोध लागला होता, तांबे, त्यानंतर जास्त लागला होता. ओके, आपण ते याच्यामध्ये प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये डिटेलमध्ये पाहिले. 27वा, धातूच्या वापरामुळे डॅश युग संपुष्टात आले होते, अश्मयुग संपुष्टात आले होते. त्यानंतर 28वा क्वेश्चन, चाकाचा शोध डॅशच्या शेवटी लागला होता, अश्मयुगाच्या शेवटी लागला होता. 29वा क्वेश्चन, चाकाचा वापर प्रथम डॅश करणाऱ्या माणसाने लावला होता, तर कुंभारकाम करणाऱ्या माणसानेच लावला होता. त्यानंतर 30वा, लाकडी चाक डॅश नये म्हणून चाकावर धाव बसवण्यात येऊ लागली होती, झिजू नये म्हणून. ओके, लाकडी चाक झिजू नये म्हणून काय केलं, तर चाकावर धाव बसवण्यात आली होती. 31वा, गाडी डॅश चाकामुळे जास्त वेगाने चालवता येऊ लागली होती, तर आऱ्याच्या चाकामुळे. 32वा, सोने व चांदी हे धातू तांब्यापेक्षा खूपच मऊ आहेत, तो मऊ असतात. ओके, पहिला आन्सर त्याचा. 33वा, मूळ धातूपेक्षा मिश्र धातू जास्त टणक असतात, पहिलं. 34वा, तांबे व कथील यांच्या मिश्र धातूला डॅश म्हणतात, तर ब्रॉन्झ म्हणलं जातं. 35वा, माणसाने गाडीला जोडलेली सुरुवातीची चाके कशा प्रकारची होती, म्हणजे भरीव होते. ओके, आऱ्याचे चाके होते आणि ते पण भरीव होते. 36वा, बर्फाळ प्रदेशातील माणूस डॅश या प्राण्यांचा वापर करून गाडी ओढण्यासाठी
उपयोग करत असाय, म्हणजे कशाचा वापर करत होता असं विचारलं आहे. रेनडिअरचा वापर करून ते बर्फाळ प्रदेशामध्ये गाडी ओढण्यासाठी करत होते. 37वा, माणूस सुरुवातीस लाकडाच्या या तरंगत नदीत इकडून तिकडे जात असे ओणक्यापासून. ओके, पर्यायामध्ये योग्य आन्सर कोणते? ओणक्यातून तरंगत नदीतून एका साईडने दुसऱ्या साईडला जात होते. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 38वा, होडीत सुधारणा करत करत माणसाने काय बनवले? तर तराफे बनवले होते. 39वा, धातुयुगात माणसाने कशाच्या सहाय्याने समुद्र पार केला होता? जहाजाच्या मदतीने. 40वा क्वेश्चन, दळणवळणामुळे माणसाला एकमेकांचे समजू लागले, आचार विचार समजू लागले होते. 41वा, हे जे क्वेश्चन आहे ते हिस्ट्रीच्या रिलेटेड. ओके, त्याच्यामुळे आपण याच्या जास्तीत जास्त हिस्ट्रीचा टॉपिक तुम्हाला पाहायला भेटेल किंवा तुम्हाला दिसेल. अश्मयुगातील माणसाने डॅश आणि खडकावर रंगी चित्रे काढली होती. गोव्यामध्ये आणि खडकावर रंगीत चित्रे काढली होती. 42वा, माणसाने डॅश व रंगीत माती यापासून रंग तयार केले होते. तर वनस्पती व रंगीत माती यांच्यापासून काय केले ते रंग तयार केले होते. 43वा, माणसाने डॅश कोरलेली प्राण्यांची चित्रे फारच सुंदर आहेत. तर हाडांवर कोरलेली जे प्राण्यांची चित्र आहेत ते खूपच सुंदर आहेत. 44वा, माणसाने डॅशच्या टोपल्या व चटाया तयार केल्या. तर वेताच्या टोपल्या व चटाया तयार केल्या. 45वा, धातुयुगात माणसाने डॅशचे सुबक दागिने बनवले होते. धातूंचे दागिने धातुयुगामध्ये सुबक बनवले होते. 46वा, भारतातील अगदी पूर्वीची संस्कृती डॅश नदीच्या खोऱ्यात सापडते, सिंधू नदीच्या खोऱ्यात सापडते. 47वा, माणसांचा समाज निर्माण झाले, वेगवेगळी डॅश निर्माण झाली, तर राज्य निर्माण झाली. 48वा, प्राणी आपल्याप्रमाणे बोलत नसले तरी त्यांनाही आपले डॅश जाणवते, प्रेम जाणवते. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 49वा, वृद्ध, अपंग व आजारी असल्याशी डॅश वागणे हे आपले कर्तव्यच आहे, माणुसकीने वागणे हे आपले कर्तव्यच आहे. 50वा, माणसांना डॅशमुळे एकत्रितपणे आनंद लुटता येतो, सण उत्सवामुळे एकत्रितपणे आनंद लुटता येतो. 50वा त्यांचं काय? 4थं. 51वा, शिक्षणामुळे डॅश नागरिक तयार होतात, चांगला नागरिक तयार होतो. हे क्वेश्चन आहेत, खूप सोपे आहेत मित्रांनो, तुम्हाला लगेच समजत असाल. त्याचं जे आन्सर आहे ते खाली तुम्हाला 4 पर्यायातलं ज्याच्या खाली अंडरलाईन केले त्याचं ते आन्सर आहे. 52वा, ग्रामपंचायतीच्या सदस्यांची दर डॅश वर्षांनी निवड होते, तर 5 वर्षांनी निवड होते. 53वा, प्रत्येक कुटुंबासाठी एक डॅश असते, शिक्षापत्रिका असते. 54वा, नागरिकांनी डॅश वेळेच्या वेळी भरले पाहिजे, कर वेळेच्या वेळी भरले पाहिजे. 55वा, पोस्टाच्या सेवेला डॅश असंही म्हणलं जातं, डाकसेवा म्हणलं जातं. 56वा, ग्रामपंचायतीच्या सभेचा अध्यक्ष कोण असतो? सरपंच असतो आणि सचिव कोण? ग्रामसेवक असतो. 57वा, नगरपालिकेच्या अध्यक्षास काय म्हणलं जातं? नगराध्यक्ष म्हणलं जातं. ओके, त्यानंतर 58वा, युगापासून डॅश युगापासून भारतात लोक राहत आलेले आहेत, अश्मयुगापासून. ओके, त्यानंतर पुढचा क्वेश्चन 59वा, भारतातील ही डॅश ही भारतामध्ये ऐक्य भावना निर्माण करण्यास पोषक ठरले. पुन्हा एकदा क्वेश्चन आहे का? भारतातील डॅश ही भारतीयांमध्ये ऐक्य भावना निर्माण करण्यास पोषक ठरले, विविधता. 60वा, मराठी ही महाराष्ट्राची डॅश भाषा आहे. कोणती भाषा आहे? तर राजभाषा आहे. 61वा, भारतातील चित्रकलेची परंपरा अश्मयुगातील डॅशपासून सुरू होते, तो गुहा चित्रापासून पासून सुरू होते. 62वा, भारतातील चित्रकलेचे सुंदर नमुने डॅश लेण्यामध्ये आहेत, अजिंठा येथील लेण्यामुळे. 63वा, पंजाबमधील डॅश हा स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे, तर सुवर्ण मंदिर स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे, ते कुठे? पंजाबमध्ये. 64वा, जोड्या लावायला विचारला आहे, खूप मोठा क्वेश्चन आहे. एका साईडला नृत्य प्रकार दिले आहे, दुसरं राज्य दिले आहे. आता याच्यातलं तुम्हाला माहीत असेल, भांगडा कुठे सहजिकच आहे तुम्हाला, ते पंजाबमध्ये असणार आहे. ओके, मग ती अचं फळ तुम्हाला लगेच सापडेल. याचं जे आन्सर आहे ते पहिले. बिहू नृत्य तुम्हाला माहिती आहे आसाममध्ये. ओके, गरबा गुजरात, हे जे महत्त्वपूर्ण आहेत ते तुम्हाला माहीत असणार आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 65वा, जोड्या लावले विचारला आहे. एका साईडला सण दिले, दुसऱ्या साईडला राज्य दिले. आता याचं पण सेम आहे. दसरा, दिवाळी कोणत्या याच्यामध्ये साजरी केले जातात? तर महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात साजरी केली जातात. वैशाखी हा जो सण आहे तो कुठे जास्त साजरा केला जातो? तो पंजाबमध्ये केला जातो. पोंगल तर तुम्ही ऐकूनच असाल, कोणत्या ठिकाणी? तर तामिळनाडूमध्ये हा सण साजरा केला जातो. ओके, त्याच्या 3 नंबरचा पर्याय योग्य निघतो आपल्याला. त्यानंतर 66वा, इथले की मध्य प्रदेशातील डॅश येथील अश्मयुगातील गृहचित्र प्रसिद्ध आहेत, तुम्ही भेट काय ऐकून ती झाले. आता 67वा, एका साईडला काय दिलेत? ठिकाणं दिली आहेत, दुसऱ्या साईडला राज्य किंवा ठिकाणंसुद्धा दिली आहेत. आता सूर्यमंदिर तुम्हाला माहिती असेल कोणाचं सूर्यमंदिर म्हणून प्रसिद्ध आहे? ताजमहल आग्राला आहे. ओके, हे तर काय सांगायची गरज नाही, तुम्ही जोड्या लावू शकता. ओके, त्यानंतर पुढचा क्वेश्चन 68वा, भारतीय संगीत शास्त्रीय संगीताच्या हिंदुस्थानी संगीत आणि डॅश संगीत अशा 2 प्रमुख पद्धती आहेत. ते 2 पद्धती होत्या, हिंदुस्थानी संगीत आणि कर्नाटकी संगीत. 69वा, राईट बंधूंनी डॅशचा शोध लावला, तर कशा शोध लावला? विमानाचा. 70वा, अमेरिकेने दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटी जपान या राष्ट्रविरुद्ध अणुबॉम्ब वापरले होते.
71वा अग्निमानाचा शोध लागल्याने अवकाश संशोधनाच्या कार्यास प्रोत्साहन मिळत होते. अग्निमानाचा. 72वा खुष्कीचा मार्ग हा डॅश जाणारा मार्ग आहे, जमिनीवरून जाणारा मार्ग आहे. त्यानंतर 53वा, आता हे सर्वांना माहिती असेल, इसवी सन 1453मध्ये डॅश लोकांनी कॉन्स्टँटिनोपल हे शहर रोमन सम्राटाकडून जिंकून घेतले होते, तुर्की लोकांनी. 74वा हस एरमेस मार्टिन लुथर या विचारवंतांनी डॅशच्या आणण्याला आव्हान दिले होते धर्मगुरूंच्या. 75वा डॅश या इटालियन भाषेत लिहिलेल्या डिवाइड कॉमेडिया या पुस्तकाच्या माणसाच्या भावनाचे वर्णन केले. डांटेनी या इटालियन भाषेत लिहिलेल्या डिवाइड कॉमेडिया या पुस्तकाच्या माणसाच्या भावनांचे वर्णन केले. 76वा लिओर्नो द व्हिन्सी याने या डॅश सामान्य तरुणाच्या चेहऱ्यावरील हास्याचे अप्रतिम चित्र केले होते. तर मोनालिसा चित्र खूप गाजलं होतं, त्या हास्याचे अप्रतिम चित्र केले होतं. ओके. 77वा धर्मगुरूंच्या व पोपच्या अधिकारांना डॅश आव्हान मिळाले, प्रबोधनामुळे आव्हान मिळाले होते. 78वा इसवी सन 1450मध्ये डॅश यंत्राचा शोध लागला होता. तर छापखान्याचा या यंत्राचा शोध 1450मध्येच लागला होता. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 79वा प्रबंधपूर्व काळात युरोपात डॅशवर आधारलेली चित्रे काढली जात धर्मकथांवर. 80वा क्वेश्चन कॉन्स्टँटिनोपल, ओके, म्हणजे आत्ताचे कोणते शहर आहे ते इस्तांबूल शहर आहे. 81वा हे कोण जिंकलं होतं, तुर्की लोकांनी जिंकलं होतं. जगातील नवे प्रदेश शोधून काढण्याच्या मोहिमेमुळे या खंडाचा शोध लागला, तर अमेरिका खंडाचा शोध लागला होता. 82वा अमेरिकन वसाहतीच्या स्वातंत्र्य युद्धात डॅशचा पराभव झाला, इंग्लंडचा पराभव झाला होता. 83वा 14 जुलै 1789 रोजी फ्रेंच लोकांनी अन्यायाचे प्रतीक बनलेल्या डॅश तुरुंगावर हल्ला केला होता. बॅस्टिल या तुरुंगावर हल्ला केला होता फ्रेंच लोकांनी. 84वा अमेरिको व्हेस्पुरी याने सागरी मोहिमेमुळे किंवा अमेरिकी व्हेस्पुरीच्या सागरी मोहिमेमुळे कोणत्या खंडाचा शोध लागला, तर अमेरिका या खंडाचा शोध लागला, त्याच्या नावावरूनच त्या खंडाचं नाव दिले. 85वा 4 जुलै 1776 रोजी अमेरिकन वसाहतीने आपल्या डॅश जाहीरनामा प्रसिद्ध केला होता, स्वातंत्र्याचा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 86वा जोड्या लावायला विचारला आहे. एका साईडला अ दिले, दुसऱ्या साईडला ब दिले. आपल्याला जोड्या लावायला विचारले, आधी कशाशी संबंधित विचारले, जसं की शेक्सपियर हे नाटकाशी संबंधित आहे. ओके. लिओर्नो द व्हिन्सी एकाशी संबंधित चित्रकार होता. ओके. कोलंबसनं माहिती तुम्हाला, म्हणजे सागरी मोहीम करणारा होता. मार्टिन लुथर एक विचारवंत होता. ओके. 2 नंबरचा पर्याय आपल्याला जुळतोय. त्यानंतर पुढचा 87वा कापड विणण्याच्या कामाला डॅशमुळे वेग आला होता, धावत्या धोट्यामुळे. 88वा धावत्या धोट्याचा शोध डॅशने लावला होता, जॉन के यांनी लावला होता. 89वा वाफेवर चालणाऱ्या रेल्वे इंजिनचा शोध स्टीफननी लावला होता. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 90वा जोड्या लावायला विचारला आहे. अगडले या ठिकाणी व्यक्तींची नाव आहेत, दुसऱ्या साईडला ब गट आहे, त्यांच्या कार्यासंबंधी किंवा ते कशाशी संबंधित आहे आपल्याला विचारलं आहे. त्याच्यामध्ये अमेरिको व्हेस्पुरी तुम्हाला माहिती आहे, याच्यामुळे अमेरिका खंडाचा शोध लागला होता. आणि थॉमस जेफरसन यांनी अमेरिकन स्वातंत्र्य युद्धाचा जाहीरनामा काढला होता. ओके. अशाच प्रकारचे तुम्ही बाकीची जोड्या लावा. त्यानंतर 91वा वास्को द गामा हा पोर्तुगीज खलाशी डॅश साली भारतातील कालिकत बंदरावर येऊन पोहोचला होता, तर 1498मध्ये हा कालिकत बंदरावर येऊन पोहोचला होता. 92वा पोर्तुगीज पाठोपाठ भारतात व्यापारासाठी कोण आले ते डच आले होते. 93वा भारताशी आणि पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याच्या हेतूने डॅश येथे ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली होती, तर लंडन येथे ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना करण्यात आली होती. 94वा ईस्ट इंडिया कंपनीला भारताशी व्यापार करण्याची सनद इंग्लंडच्या राणीकडून कधी भेटली होती, तर भेटली होती इसवी सन 1600मध्ये भेटली होती. 95वा ईस्ट इंडिया कंपनीने भारतात व्यापार करण्याचा परवाना मुघल सम्राट जहांगीर याच्याकडून इसवी सन डॅशमध्ये घेतला होता. तर जे जहांगीर त्याच्याकडून परवाना ईस्ट इंडिया कंपनीने 1608मध्ये हा घेतला होता. 2 नंबरचा पर्याय. व त्यानंतर पुढचे 4 क्वेश्चन पाहू आपण, 100 कंप्लीट होतील. 96वा क्वेश्चन बघा. व्यापार करण्यासाठी व्यापारी जेथे माल साठवत होते त्या ठिकाणाला काय म्हणले, वखार म्हणलं आहे. 97वा इंग्रजांनी बंगालचा नवाब जो मीर कासिम आहे, मुघल सम्राट शाह आलम व अयोध्येचा नवाब शुजाउद्दौला या तिघांचा पराभव कधी केला होता, बक्सरच्या युद्धामध्ये केला होता, 1764मध्ये केला होता. ओके, हे माहीत पाहिजे. 98वा बघा, ह्या ठिकाणचं साल विचारलं की इसवी सन डॅशच्या बक्सर विजयाने इंग्रजांची बंगालची सत्ता मिळाली होती, तर 1764मध्ये. प्लस आणि बक्सर हे लक्षात ठेवा. 99वा प्राचीन काळापासून भारत आणि डॅश यांच्यामध्ये व्यापारी संबंध होते युरोपमध्ये. ओके, प्राचीन आणि ते खुसकीच्या मार्गाने व्यापार होत होता, पण ते तुर्कांनी जिंकलं होतं. नंतर सागरी मोहिमेमुळे अमेरिकेचा एक शोध लागला, त्यांना भारतात शोध लागला. भारताच्या ऑलरेडी पूर्वीपासूनच व्यापार होत होता, शोध नाही म्हणता यायचा, पण अमेरिका खंडाचा शोध लागला होता, पण सागरी मार्गाने भारताचा शोध लागला होता. नंतर ओके, इथं 100वाले मध्ययुगीन भारत व युरोप यांच्यातील व्यापार प्रामुख्याने डॅश मार्गाने चालू होता. खुसकीचा मार्ग म्हणजे जमिनीवरचा मार्ग म्हणला जातो, तो कुठून जात होता, तुर्कीमधून जात होता. 101वा लास्ट क्वेश्चन घेऊ आपण. पोर्तुगीजांनी 1590मध्ये डॅश काबीज केलं होते, तो गोवा हे काबीज केलं होतं. ओके, तर मित्रांनो आपण 100+ क्वेश्चन पाहिले. हा पार्ट 1 आहे, असे आपण जवळजवळ 15-20 पार्ट बनवू पोलीस भरतीला हिस्ट्रीच्या रिलेटेड. असे सर्व जे सब्जेक्ट आहे ते सब्जेक्ट आपण MCQ द्वारे पोलीस भरतीसाठी किंवा जे मेगा भरती असणार त्याच्यामध्ये जेवढे एक्झाम होते त्यांच्यासाठी तुम्हाला याचा
फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया. धन्यवाद.